आत्मविश्वास. आपल्याला कधी काही कठीण कामं करावी लागतात. तरी पण आपण घाबरत नाही, डगमगत नाही. आपल्या मनात हे काम मी नक्की करू शकेन असा एक विश्वास असतो. त्यालाच आत्मविश्वास म्हणतात. पण काही जणांमध्ये हा फार कमी असतो. असे लोक खूप भित्रे असतात. त्यांना कोणतेही काम करताना खूप भीती वाटते. सुजित असाच एक भित्रा मुलगा होता. पण त्याच्या सरांनी त्याचा आत्मविश्वास कसा वाढवला ते बघा. सुजितला कोणतेही काम करताना खूप भीती वाटायची. हे काम आपल्याला जमणारच नाही असे त्याचे मन त्याला सांगायचे. साधे साधे कामं करतानाही त्याच्याकडून चुका व्हायचा. परीक्षा म्हणजे तर मोठं संकट वाटायचं त्याला. त्या दिवशी त्याचा पेपर होता. त्याचा अभ्यास पूर्ण झाला होता. शिवाय आईने त्याची उजळणी घेतली होती. पण जेव्हा पेपर मिळाला तेव्हा काय झालं माहिती नाही. त्याला काही आठवतच नव्हतं. कसा बसा पेपर सोडवून तो बाहेर आला. त्यातच उन्हाळ्याच्या सुट्टीत आईने त्याला पोहायच्या क्लासमध्ये घातले. मग काय विचारता, पोहायचा तलाव, पाणी बघूनच सुजित भयंकर घाबरला. हातपाय थरथर कापायला लागले. तो सरळ रडायलाच लागला. त्याची आई, त्याचे पोहण्याचे सर त्याला समजावून थकले, पण तो पाण्यात उतरायलाच तयार नव्हता. त्या दिवशी असेच झाले. सुजित पोहायचा ड्रेस घालून पूलजवळ उभा होता. त्याची आई त्याला पाण्यात उतरण्यासाठी सांगत होती. अरे बाळा, एकदा पाण्यात उतरून तर बघ. इकडे पाणी फार खोल नाही आहे. थोडं पाण्यात खेळशील तर तुला मजा येईल. पण सुजित कसला, तो तर ढिम्म उभा होता. तेवढ्यात सुजितचे स्विमिंगचे सर आले. त्यांनी सुजितचा भित्रेपणा पाहिला. त्यांनी त्याला जवळ बोलवले. हे बघ सुजित, पाण्यात उतरलाच नाहीस तर तुला पोहता कसं येईल? पण सर, मला खूप भीती वाटते. कसची भीती? मी पाण्यात बुडालो तर? अरे इतकंच ना, थांब. असं म्हणून त्यांनी खिशातून एक डबी काढली. तिचा आकार शिंपल्याच्या पेटीसारखा होता. ती पेटी त्यांनी सुजितला दिली आणि म्हणाले, सुजित, या डबीत मी एक गुप्त मंत्र लिहून टाकला आहे. तो मंत्र तुला वाचवेल. पाण्यात बुडू देणार नाही. रोज पोहायला उतरताना या डबीला फक्त हात लावायचा की त्या मंत्राची शक्ती लगेच काम करेल आणि तुला बुडू देणार नाही. सुजितने ती डबी घेतली. सर म्हणाले, पण एक अट आहे सुजित. कोणती सर? ती डबी तू कधीही उघडून पाहायची नाही, की तिच्याबद्दल कोणालाही काहीही सांगायचे नाही. ती फक्त तुझ्या बॅगमध्ये ठेवायची. हो सर. असे म्हणून सुजित ती डबी घेऊन निघून गेला. त्याने ती डबी बॅगमध्ये ठेवली. त्याला थोडे बरे वाटू लागले. मंत्राची शक्ती काम करायला लागली होती ना. मग घाबरत का होईना तो पाण्यात उतरला. त्याच्या आईला आश्चर्यच वाटले. त्यानंतर मात्र जादूच झाली. सुजित न घाबरता पोहायला लागला. सुरुवातीला तो पाण्यात उतरण्याआधी त्या डबीला हात लावायचा. पण काही दिवसातच त्याला तशी गरज उरली नाही. बघता बघता सुजित न घाबरता पोहायला लागला. पोहण्याची स्पर्धा असली की सर सुजितलाच पाठवायचे आणि तो पण स्पर्धेत उत्साहाने भाग घ्यायचा. दरवेळी तो पहिला किंवा दुसरा यायचा. सुजितमधला हा बदल बघून सगळ्यांनीच आश्चर्याने तोंडात बोटे घातली. इतका भित्रट सुजित एकदम कसा एवढा चांगला पोहायला लागला बा? ते त्याला सतत खोदून खोदून विचारायचे. पण सुजित त्याचे गुपित कोणालाही सांगायचा नाही. सुजितला स्वतःला पण खूप आश्चर्य वाटायचे. सरांनी असा कोणता शक्तिशाली मंत्र लिहिला असेल बरं? त्या दिवशी पोहण्याची एक स्पर्धा होती. अर्थातच सुजित त्यात भाग घेणार होता. सर्व स्पर्धक आपल्या जागेवर वाकून तयारीत उभे होते. शिट्टी वाजली आणि सगळ्या स्पर्धकांनी पाण्यात उड्या मारल्या. सगळेजण हाताने पाणी कापत कापत दुसऱ्या टोकाला गेले आणि तेवढ्याच वेगाने परत आले. सुजित पहिला आला होता. सगळ्यांनी त्याचे अभिनंदन केले. बक्षीस समारंभ झाला. सुजितला मोठा कप मिळाला. त्याचे सर तर खूप खुशीत होते.
हीच चांगली संधी आहे असे समजून सुजितने सरांना विचारले, सर तुम्ही मला ती डबी दिली होती ना, त्यात कोणता मंत्र लिहिला आहे? डबी? कोणती डबी? सरांना काही आठवत नव्हते. सुजितने त्यांच्या बॅगेतून ती डबी काढून आणली आणि सरांच्या हातात दिली. सर तुम्ही तेव्हा सांगितलं होतं की यात तुम्ही एक गुप्त मंत्र लिहिला आहे आणि त्याची शक्ती मला पाण्यात बुडू देणार नाही, माझं सतत रक्षण करेल, असं म्हणालो होतो का मी? सरांनी ती डबी घेतली. थोडा जोर लावून ती डबी उघडली. बघतो तर काय, ती पूर्ण रिकामी होती. सुजितच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. सर म्हणाले, अरे मी काही केलं नाही, फक्त तुझा आत्मविश्वास वाढावा म्हणून ही युक्ती केली आणि बघ ती किती कामी आली. सुजित फक्त हसत होता. मित्रांनो, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि अशाच आणखी गोष्टी ऐकायच्या असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.